हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक्ट चॅनलवर स्वागत आहे। मी तुम्हाला मराठी डिक्ट चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार। तर चला समय नसण्या करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द। स्नोर। स्नोरचा मराठी अर्थ झोपेत घोळणे किंवा घोळण्याचा आवाज किंवा अशी क्रिया होत आहे। स्नोरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया। पहिला वाक्य आहे, he snored disturbed our sleep। दुसरा वाक्य आहे, he soon fell asleep and began to snore। तिसरा वाक्य आहे, his loud snore kept me awake। चौथा वाक्य आहे, laugh and the world laughs with you। snore and you sleep alone। फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू।